आई आणि मुलं यामध्ये एक अतूट प्रेम असतं। आपलं लेकरू किती जरी खट्याळ असलं तरी आई त्याला कधीच वाईट म्हणत नसते। मात्र ते नसेल तर तिचं जीणं म्हणजे एखाद्या सुकलेल्या वाळवी लागलेल्या झाडासारखं होतं। म्हणून आई म्हणते कसं बी असावं पण प्रत्येक मातेला एक लेकरू असावं। कवितेचं नाव आहे लेकरू। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। मी भाकरी करताना त्यानं पिठात खेळावं। मी भाकरी करताना त्यानं पिठात खेळावं। मी भांडी धुताना त्यानं मातीत खेळावं। मी भांडी धुताना त्यानं मातीत खेळावं। मी काला काढताना त्यानं शेणात खेळावं। मी काला काढताना त्यानं शेणात खेळावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। बंड्याला मारलं चिंगीला चावलं। बंड्याला मारलं चिंगीला चावलं। रोज एकाचं भांडण दाराला यावं। बंड्याला मारलं चिंगीला चावलं। रोज एकाचं भांडण दाराला यावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। दिसभर काम करून सांच्याला घरी यावं। दिसभर काम करून सांच्याला घरी यावं। दुडू दुडू धावत त्यानं माझ्या जवळ यावं। दिसभर काम करून सांच्याला घरी यावं। दुडू दुडू धावत त्यानं माझ्या जवळ यावं। दिसाचा सीन त्यानं माझ्या अंगाशी खेळावं। दिसाचा सीन त्यानं माझ्या अंगाशी खेळावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। सोनूलं तानूलं माझ्या मांडीवर खेळू। सोनूलं तानूलं माझ्या मांडीवर खेळू। किती बाई मी त्याच्या मागं मागं पळू। सोनूलं तानूलं माझ्या मांडीवर खेळू। किती बाई मी त्याच्या मागं मागं पळू। दिसभर त्यानं मला असं खेळवावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं। देवा कसं बी असावं पण पोटाला एक लेकरू असावं।